आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी साध्या सोप्या आणि एका नवीन पद्धतीत गुबगुबीत पुरणपोळी बघणार आहोत। पहिल्यांदा जरी पुरणपोळी बनवत असाल किंवा तुम्ही बॅचलर असाल तर पहिल्या प्रयत्नातच अगदी परफेक्ट अशी पुरणपोळी तयार करता येईल। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी कुकरच्या डब्यामध्ये इथे आपण 1.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारण पाव किलो प्रमाणात चणा डाळ घेतली आहे। 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ चोळून आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे। अशी ही डाळ धुवून झाल्यावर 1.5 कप चणा डाळीसाठी साधारणतः 6 कप इथे आपण यामध्ये पाणी घालणार आहोत। ह्यामध्ये आपण तेल घातलेलं आहे आणि अगदी पाव चमचा आपण हळद घातलेला आहे। छान एकजीव करून झाकण लावणार आहोत आणि 7 ते 8 शिट्ट्या आपण ह्याच्या काढून घेणार आहोत। वर आपण कणिक भिजवून घ्यायचं आहे। इथे आपण 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप त्यासाठी मैदा घातला आहे। गव्हाच्या पिठाची पुरणपोळी छान लागतेच, पण थोडा मैदा घातल्यामुळे लाटताना ती फाटत नाही, म्हणून थोडंसं मैदा वापरलेला आहे। यामध्ये अर्धा चमचा इथे हळद घातलेला आहे आणि चवीपुरता मीठ घालणार आहोत। हे कणिक मळत असताना यामध्ये लागेल तसं थोडं दूध घालण्यासाठी पाण्यामध्ये दूध मिसळून घ्यायचं आहे आणि सैलसर आपल्याला हे कणिक मळायचं आहे। ह्यामध्ये कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं आणि हे सर्व एकजीव करायचं। आता इतकं पीठ भिजवण्यासाठी मला साधारणतः अर्धा ते पाऊण कप दूध लागलेलं आहे। असं केलं की पीठ आतपर्यंत लवचिक होतं, चांगलं ताणलं जातं रबराप्रमाणे आणि बिलकुल पुरणपोळी लाटताना फाटली जात नाही। तर साधारणतः 2 मिनिटं आपण छान मळून घेतलेलं आहे। आता पुरणपोळीसाठी हे कणिक भिजवून ठेवायचं आहे। एखाद्या उबदार ठिकाणी आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे। ह्याच्या साधारणतः मी 8 शिट्ट्या काढलेल्या आहेत। 8 शिट्ट्यांमध्ये अगदीच मऊ आणि मस्त नरम अशी आपली डाळ शिजवून तयार होते। तुम्ही इथे बघू शकता की अगदीच मऊ आणि हाताला असं दाबून बघितलं की अगदीच मऊ अशी मस्त डाळ शिजलेली आहे। तर आणखी 2 ते 3 शिट्ट्या तुम्ही काढू शकता। आता आपण इथे ही कढई गॅसवर ठेवून पुरण शिजवून घेणार आहोत। गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे। 1.5 कप चणा डाळीसाठी इथे आपण 1 कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे। गूळ घातल्यानंतर आता हे थोडंसं एकजीव करून घ्यायचं। यानंतर यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे। कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची चव आणखीन वाढते। मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत संपूर्ण गूळ आपण यामध्ये विरघळून घेतलेला आहे। इथे आपण अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळ पूड घेतलेले आहे। यानेच खरी आपल्या पुरणपोळीला चव येते आणि गुळाबरोबर हे तिन्ही जिन्नस घालणं अगदीच गरजेचं आहे। त्याने अगदी सुगंधित आपलं मस्त पुरण तयार होतं। असंही छान झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता। आता गरम असतानाच आपल्याला पुरण करायला घ्यायचं आहे। त्यासाठी एका भांड्यामध्ये इथे आपण घरातली ही चाळण घेतली आहे। चाळणीमध्ये अगदी झटपट तुम्हाला हे पुरण तयार करता येईल आणि घरातील पेला किंवा ग्लास घ्या, त्याला थोडंसं तूप किंवा पाणी लावून घ्या आणि असं हे घासत जावा। असं जितकं घासत जाल आणि गरम असतानाच करत जाल तसं तुमचं पुरण चाळणीच्या खाली पडत जाईल। आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे पुरण यंत्र नसतं किंवा बॅचलर असतात, त्यांच्याकडे मिक्सर नसतात। मग अशा वेळेस घरामध्ये चाळण तर आपल्या प्रत्येकाकडे असतेच। गरम असताना पुरण हे चाळणीवर घासून घ्यायचं, म्हणजे पटापट ह्याचं पुरण तयार होतं। तर अगदी 10 ते 12 मिनिटातच घरातल्या या चाळणीवर आपण छान पुरण तयार केलं आहे। आता फायनली आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करणार आहोत। तर त्यासाठी तूप इथे विरघळण्यासाठी गॅसवर ठेवला आहे। पीठ भिजल्यानंतर इथे आपण पीठ अजिबात मळून घेतलेलं नाही, कारण त्यामध्ये पुरेशी जाळी असते। अगदी 1 पिठाचा मोठा गोळा घेतलेला आहे आणि मोदकाच्या पारेप्रमाणे आपल्याला ही छान बारीक किंवा अशी छान वाटी तयार करून घ्यायची आहे। आता पिठाच्या दुप्पट इथे आपल्याला पुरण घ्यायचं आहे आणि पिठाच्या गोळ्याच्या दुप्पट पुरणाचा गोळा आपल्याला ह्या मध्यभागी ठेवायचा आहे। तुम्ही इथे बघू शकता, हाताने या पद्धतीने आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे। पिठाच्या आतील पुरणाचा गोळा 2 अंगठ्याच्या मध्यभागी ठेवून आतल्या दिशेला सारण आपल्याला ही छान वाटी अशी बंद करून घ्यायची आहे। असं केल्यामुळे बिलकुल आपली पुरणपोळी लाटताना फाटत नाही। पुरण घातलेला हा गोळा घेतलेला आहे। सुरुवातीला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि लाटण्याने ह्याला लाटून घेणार आहोत। आणि लाटताना अगदी जोर किंवा दाब न देता
अगदी हलक्या हाताने आपल्याला हे छान लाटून घ्यायचं आहे. ह्या सगळ्या टिप्स तुम्ही वापरल्या तर 100% तुमची पुरणपोळी लाटताना ती फाटणार नाही आणि अगदीच पातळ आपण अशी ही पुरणपोळी छान लाटून घेतलेली आहे. आता फायनली आपण ह्याला छान भाजून घेणार आहोत. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरणपोळी भाजण्यासाठी तवा अगदी जास्त गरम नसावा, हलकं फुलकं गरम करायचं आहे. तव्यावर वितळलेलं तूप घालून घेऊ आणि मध्यम आचेवर साधारण एका बाजूने आपण 1 मिनिटभर पुरणपोळी चांगली भाजून घेतल्यानंतर बाजू उलटवून घेणार आहोत आणि छान फुलायला लागल्यानंतर आवश्यकतेनुसार गॅसची फ्लेम मोठी करायची आहे किंवा मध्यम करून आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी पातळ पुरणपोळी लाटून सुद्धा मस्त गुबगुबीत अशी छान फुललेली आहे. आणि पुरणपोळी भाजल्यानंतर याला दोन्ही बाजूने साजूक तुपाची धार सोडायची आहे. तर अशी ही खूप साध्या सोप्या पद्धतीत तुम्ही जर बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा जर बनवत असाल, तुम्हालासुद्धा अशी ही पुरणपोळी नक्कीच तयार करता येईल. तर अशी ही पुरणपोळी तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. एकदम परफेक्ट अशी ही पुरणपोळी तयार झालेली आहे आणि सारख्याच पद्धतीने उरलेल्याच पोळ्या आपण करून घेतलेल्या आहेत. पाव किलो चणा डाळ किंवा पाव किलो मैद्याच्या पिठापासून साधारण 12 ते 13 मध्यम आकाराची साजूक तुपातल्या या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. अगदीच लुसलुशीत झालेल्या आहेत. तोंडात टाकल्यास विरघळणारी आणि अगदी गुबगुबीत आतपर्यंत सगळं पुरण याचं भरलेलं आहे. आणि कशी झाली हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका. तर आजची रेसिपी कशी वाटली लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व बाजूला बेल आयकॉन नक्की प्रेस करा. लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर.